नमस्कार. आज आपण शेपूची हाटीव भाजी बनवणार आहोत. तर याआधी देखील आपण पालक, शेपू आणि आंबट चुका याची हाटीव भाजी बघितली होती. तर शेपूची हाटीव भाजी देखील खूप टेस्टी लागते आणि बऱ्याच जणांना शेपू हा आवडत नाही. पण एकदा जरा तुम्ही या पद्धतीने शेपू जर बनवला तर तुम्हाला देखील तो आवडेल. तर शेपू स्वच्छ करून मी बारीक चिरून घेतलेला आहे, धुवून घेतलेला आहे. जाऊया पुढील कृतीकडे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे कच्चेच आहेत आणि त्याला मी अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यापेक्षा थोडी जास्त जाड भरड देखील करू शकता. आता यामध्येच मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालून घेत आहे. इथे मी लवंगी मिरची वापरलेली आहे. पालेभाजी ही तिखट झणझणीतच छान लागते. तर अशा प्रकारे याला भरडून घेतलेलं आहे. कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपण डायरेक्ट ही भाजी बनवणार आहोत. या कुकरमध्ये 1.5 ते 2 चमचे आपण तेल घालून घेऊया. बरेच जण हाटीव भाजी बनवताना पालेभाजी ही आधी शिजवून घेतात आणि त्यानंतर मग त्याला फोडणी देऊन ती तयार करून घेतात. पण या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा. खरंच भाजीला खूपच छान अशी टेस्ट येते. आता तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि यामध्ये मी नेहमीप्रमाणे मोहरीची फोडणी दिलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही येथे जिरं देखील घालू शकता. आणि यामध्येच आपण बारीक चिरून घेतलेला लसूण घालून घेणार आहोत. कुठल्याही पालेभाजीमध्ये जर तुम्ही ठेचून घेतलेला किंवा बारीक चेचून घेतलेला लसूण जर घालत असाल तर त्याची खमंग अशी टेस्ट या पालेभाजीला येते आणि या भाजीचा स्वाद दुपटीने वाढतो. तर या लसणाला आपल्याला हलकसं सोनेरी रंगावर करून घ्यायचं आहे. लसणाचा कलर बदलत चाललेला आहे. यामध्येच आता आपण हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं बारीक करून घेतलेलं कूट घालून घेणार आहोत. शेंगदाणे कच्चे वापरले होते. आता हे कूट आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित खमंग असं परतून घ्यायचं आहे. तर यामुळे देखील या भाजीची चव खूप छान वाढते. अगदी तेल सुटेपर्यंत हे शेंगदाण्याचं कूट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पाहू शकत असाल मस्त शेंगदाण्याला आता तेल सुटत चाललेलं आहे. आता यामध्येच आपण थोडीशी हळद घालून घेणार आहोत. शेंगदाण्याचं कूट मस्त खमंग असं कुरकुरीत होईपर्यंत परतून घेतलेलं आहे. यामध्ये पाव चमचा हळद घालून याला देखील व्यवस्थित परतून घेऊया. खमंग अशी लसूण, मिरची आणि शेंगदाण्याची फोडणी तयार आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला शेपू घालून घेणार आहोत. बऱ्याच जणांना शेपू आवडत नाही, पण या पद्धतीने तुम्ही शेपूची भाजी एकदा करून बघा. खूपच टेस्टी अशी ही भाजी लागते. ही भाजी तुम्ही भाकरी किंवा भाताबरोबर देखील खाऊ शकता. आता या भाजीला 2 ते 3 मिनिटांसाठी मस्त असं तेलावरती परतून घेणार आहोत. म्हणजे या शेपूचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाण्यास मदत होईल. तर 1 ते 2 मिनिटांसाठी ही भाजी मी परतून घेत आहे. बरेच जण हाटीव भाजीमध्ये चणा डाळ, मूग डाळ त्याचप्रकारे तुरीची डाळ घालतात. तर यामध्ये मी थोडीशी तूर डाळ धुवून घातलेली आहे आणि व्यवस्थित स्वच्छ धुवून ही तूर डाळ आपल्याला घालून घ्यायची आहे. यामध्ये तूर डाळ घातल्यानंतर पुन्हा याला आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. तुम्ही पाहत असाल बरोबर 2 ते 3 मिनिट मी ही भाजी परतून घेतलेली आहे आणि ह्या भाजीचा कच्चेपणा म्हणजे जो उग्र स्वाद जो आहे तो निघून जातो. आता ही भाजी पूर्ण तयार आहे. यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. पालेभाजीला आधीच खूप पाणी असतं, पण आता आपण हाटीव भाजी करून घेणार आहोत. त्यामुळे येथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घेणार आहे. तर अशा प्रकारे ही भाजी असणार आहे. आता आपल्या आवडीनुसार या भाजीची कन्सिस्टन्सी आपल्याला करून घ्यायची आहे. भाजी शिजल्यानंतर आणखीन याचं पाणी आटणार आहे. त्यामुळे यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. यामध्येच मी 1 चमचाभर ज्वारीचं पीठ घालून घेत आहे. हे ज्वारीचं कच्चं पीठ वापरलेलं आहे. हे पीठ भाजलेलं नाही. आणि हे पीठ घालण्यापाठीमागचं कारण म्हणजे या पिठामुळे या भाजीला खूप छान असं बाइंडिंग मिळतं आणि वेगळीच अशी छान चव येते. तर गावी अशाच पद्धतीने भाज्या केल्या जातात. आमची आजी देखील अशीच भाजी करायची. तर पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. ही भाजी आपण कुकरमध्ये बनवल्यामुळे या भाजीला शिजण्यास वेळ कमी लागतो. अगदी 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये ही भाजी तयार होऊन जाते आणि तयार होणारी भाजी चवीला देखील अप्रतिम अशी लागते. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. कुकरला झाकण लावून 2 ते 3 शिट्या करून घेणार आहोत. 2 ते 3 शिट्यांमुळे भाजी ही एकदम एकजीव होऊन जाते
शेंगदाण्याचं कूट, त्याचप्रकारे ज्वारीचं पीठ आणि डाळ याचं मिश्रण उत्तमरित्या एकजीव होऊन अप्रतिम अशी टेस्ट अशी तयार होते. आता याला शिट्टी लावून घेऊया आणि 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. 2 ते 3 शिट्ट्यानंतर पाहून घेऊया. आता चमच्याच्या सहाय्याने याला एकदा व्यवस्थित आपण हाटून घेणार आहोत आणि ही भाजी व्यवस्थित अशी एकजीव झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. भाजी तयार आहे. याला आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही शेपूची भाजी खाल्ल्यामुळे बऱ्याच जणांना पित्ताचा त्रास देखील होतो आणि तो पित्ताचा त्रास टाळण्यासाठी आपण यामध्ये चमच्याभर ज्वारीचं पीठ घालून घेतलेलं आहे. मस्त अशी शेपूची झणझणीत तिखट हाटीव भाजी तयार आहे. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय.